ह्या अशा इकडे तर अशा बनवतात, तुमच्या इकडे कशा बनवतात मला कमेंट करून सांगा। असा गोळा घेतलाय तिने आता। हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? आय होप सगळे ठीकच असणार। तुमचे सगळ्यांचं स्वागत करते मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। आज मी इकडे आलेली आहे माझ्या गावाला, म्हणजे मम्मीच्या घरी। तर मम्मीच्या इकडे सगळेजण शेणाच्या गोवऱ्या बनवतात। मी तुम्हाला दाखवणार आहे त्या कशा बनवतात आणि त्याचा उपयोग काय होतो ते। चला तर मग मी तुम्हाला दाखवते। इथे गावाला सगळेच जण बनवतात, म्हणजे माझ्या माहेरी सासरी नाही बनवत। म्हणजे पहिल्यापासून आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हापासून हे बनवतात, तेव्हापासून मी पाहते हे। आणि त्याचा उपयोग ना म्हणजे चूल जर पेटवली तर त्यासाठी, किंवा बंब पेटवला पाणी तापवण्यासाठी, त्यासाठी होतो। आणि इकडे गावठी गाई नाहीये, नाहीतर गावठी गाईच्या गोवऱ्या बनवतात ना, त्याचा आपण धूप म्हणून पण घरामध्ये वापर करू शकतो। पण ही गावठी नाहीये मम्मीची गाई, त्यामुळे त्या फक्त चुलीवरती चूल पेटवली तरच वापरतात, किंवा बंब पेटवायला। मम्मी इथं शेण भरतीये गौऱ्या बनवण्यासाठी। आता तिचं शेण भरून झालेलं आहे, आता ती चालली आहे। आता ही तिथं मळती आहे हे घमेल्यामध्येच। आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा ती घमेल्यात नव्हती मळत, पण खालीच मळायची। इथे पाहू शकता। आणि इकडे बऱ्याचशा गौऱ्या बनवलेल्या आहेत। ह्या अशा इकडे तर अशा बनवतात, तुमच्या इकडे कशा बनवतात मला कमेंट करून सांगा। असा गोळा घेतलाय तिने आता। आणि इकडे हे बघा अशा थापती आहे ती। आणि ह्या 2 ते 3 दिवसामध्ये वाळतात ना, आणि मग त्या वाळल्या ना की अशा उभ्या करून ठेवायच्या। हे बघा इथे पलटी पण करायच्या त्यांना। होत आलंय तिचं आता। एकच गाई आहे मम्मीकडे, त्यामुळे जास्त शेणच नाहीये। तीनच झाल्या एका गाईमध्ये। आता ते वॉश करते ती, तोपर्यंत तुम्हाला ह्या दाखवते। ह्या 8 दिवसापूर्वी थापलेल्या आहेत तिने। त्या वाळायला म्हणजे वाळून झालेल्या आहेत त्यांनी ऑलमोस्ट। तुम्हाला दाखवते मी एक। ते बघा अशा पलटी करून ठेवती ती। ह्या अशा रीतीने इथे एवढ्या गौऱ्या थापल्यात तिने। आणि इकडे ह्या आधीच बनवून झालेल्या आहेत खूप दिवसांच्या, ह्या पूर्णपणे वाळून झालेल्या आहेत। त्या आपण वापरू शकतो आता चुलीसाठी। आणि हे जे दिसतंय ना हे त्याच्यावरचं झाकण आहे। हा ती सांगतेय की वाळल्यानंतर अशा रचायच्या असतात सर्कल मध्ये। ते किती छान रचल्यात बघा तुम्ही। इकडे मधी मधी पण टाकल्यात तिने, सर्कल बनवलंय असं वरतून। आणि ती रचती आता ते। इकडे सगळे लोक करतात शिरूर तालुक्यामध्ये। हे जे दिसतंय ना, तर हे ना याच्यावरचं झाकण आहे, याला कलवड म्हणतात इकडे। आणि पावसाळ्यामध्ये याचं संरक्षण करण्यासाठी याचा उपयोग करतात। हे जुनं झालेलं आहे, म्हणजे मागच्या वर्षीचं। आता लोक पावसाळा सुरू झाला की सगळे लोक बनवतात हे। आणि ह्या गोवऱ्या अशा प्रकारे खाली तिने ताडपत्रीवरती बनवल्यात। खाली जर बनवल्या ना तशा मातीमध्ये, तर त्या सगळ्या माती चिटकती त्याला। खूप छान दिसतंय पाहायला। आणि याचा उपयोग चुलीसाठी किंवा बंबासाठी केला जातो। म्हणजे पावसाळ्यामध्ये
पाणी तापवण्यासाठी. इकडे शक्यतो लोक हेच वापरतात आणि याच्यावरती पटकन पाणी तापतं. आणि इथे ही माझ्या चुलतीची अळूची पानं आहेत. इथं पेरूचं झाड, इथे हे रेड कलरची फुलांचं झाड दिसते ना, ते तेरड्याचं झाड आहे. आणि हे जास्वंद. आणि इथे ना ह्या माझ्या चुलतीच्या कोंबड्या आहेत. इथं आजी ना पाणी पितात ते, त्या बसल्या तिकडे आरामाला. आणि ह्या कोंबड्या त्या फिरतात इकडे तिकडे. इथे माझी आजी बसलेली आहे, पप्पांची आई आहे ही. आणि हा कार्तिक, हा माझ्या चुलत भावाचा मुलगा आहे कार्तिक. हे माझे आजोबा आहेत, पप्पांचे वडील. त्यांचा महिना होता आज, त्यासाठी मी आलेली. 3 महिने झाले त्यांना जाऊन देवाघरी. त्यांचं ताट ठेवलं इथं नैवेद्याचं. इथे माझी आजी, कार्तिक आणि हे बसलेत गप्पा मारत. कार्तिक इथे उफूला चपाती देतोय. हे मम्मीचं कुत्रो आहे, त्याचं नाव उफू आहे. कार्तिक दे ना बाळा त्याला, दे त्याला, ते खाली खाईल तो. अशा रीतीने मम्मीनी शेणाच्या गोवऱ्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.